17वा वाढदिवस आमचो. पहिल्या दिसा सकाळी धार्मिक विधी चालू असतात. त्यानंतर रात्री एक महान नाट्यप्रयोग जातो. तर आज सकाळी परत धार्मिक विधी. आज दुसरा दिवस आमचो. दुपारी आमचं महाभोजन झालं. आता सांजे सगळी गोंयांतली सगळी सुवासणी बसलेली असतात. त्या सुवासणीची जोगळ्यातून आमच्या श्रींची आता पालखीतून मिरवणूक वयतली. आमच्या ह्या कार्यक्रमात सगळे विदेशी पण सहभागी जातात आणि आमचो बरे भाशेन पाहिजे. परत सकाळी परत धार्मिक विधी आसा. परत रात्री त्यानंतर रात्री एक नाट्यप्रयोग सादर केला आणि आता हे परत ह्या सुवासिणीक पण आता त्यानंतर जोडव्याचा उपास सोडून ताका महाभोजन आमी दितो. असो हे कार्यक्रम दिवसांदिवस आमचे भरभराट सगळे धार्मिक विधी बरे भाशेन आमचे जातात आणि सगळे गोंयांतले लोक आता आमच्या सहभागी जातात.